गाईजानू बघा आता पाऊस येलो आमचे काजी आणि भाजले चुलीत घालून काजी हे बघा काजी आम्ही भाजलेले आहेत आणि हे असं फोडतं आधी मम्मी आणि मावशी माझी मम्मी ही माझी मावशी आणि फोडून ठेवलेले घर आपण अशी वर दिलं त्यासाठी बारीक सुरस्त गेलो छोटं काळजी फोडणं चालू आणि मी आणि दीप्ती जाई आता जातो रॅकेट खेळा. काल दादाने एक रॅकेट आमच्या वरती घालेल्या आणि त्या गावना नाही का खूप वर गेला आणि आमचे मुंडे येतात ते बघा मुंड्यानू ले मुंडे चला काय आता मी जातो रॅकेट खेळा. बॅडमिंटनची मॅच लागलेली असा आणि ही दोघा एखाद्या हे काय येणार ना उगाच लाल मारता आणि त्याच्यानंतर 1 मी 2 आणि ह्या 3 असे नंबर लागलेले असत. तर बघ या आधी कोण हरता तर गण्याचं 1 पॉईंट गेलेलो असा 2 पॉईंट झाले आणि आमच्याकडे अजून 1 कॉक असा आणि बाकीची 2 कॉक आमची गेली ह्या छपरार एक ह्या साईडिक आणि एक ह्या साईडिक अशी 2 कॉका गेलेली आहेत आणि ह्या 2 कॉकांच्या भरोश्यावर मी खेळतो आणि ह्या तसा बरा नाही हा फक्त ह्याच जे कॉक जरा बरा आणि जर कॉक गेला तर हे 2 जण जाऊन हरतले. नॅशनल प्लेअर म्हणता आणि ते का खेळा गेला नाही बघा अरे पडक नाही तर आमचा ह्या इंटरनॅशनल प्लेअर खेळा गेला उगाच लाल मारता पडला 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 असं ना मारूचं नसतं बघितलं इंटरनॅशनल प्लेअर आमचं असल्याने देशाची बदनामी करू येतो बघा इंटरनॅशनल प्लेअरला खय मारू आता पण माहिती नाही. आणि आमची नेट बघा ही आमची रेषा म्हणजे आमची नेट असा पादलो इंटरनॅशनल ह्याच्यासोबत चेंज झालेलो असा कारण आमचं 1 प्लेअर गेलो तेव्हा कामा आली म्हणून आणि आता रवलेले 2 प्लेअर ह्यो आणि मी वाट बघतो आमची बारी कधी आता ती